आपलं आरोग्य सुधारायचंय, रासायनिक शेतीपासून 100% मुक्त व्हायचंय, त्यासाठी ग्रामसेतू ॲग्रो घेऊन येत आहेत स्वस्त सेंद्रिय खते औषधे। आपल्या जुन्नर शहरामध्ये शुभारंभ करत आहोत साईशा ॲग्रो ट्रेडर्स, ग्रामसेतू ॲग्रो ऑर्गॅनिक खते औषधे आणि शेतीविषयक सल्ला। आमचा पत्ता साईशा ॲग्रो ट्रेडर्स, महाबरे कॉम्प्लेक्स, साई सोनू कॉम्प्युटर्स शेजारी, बोडके नगर, जुन्नर। संपर्कासाठी क्रमांक 86 56 50 01, 98 60 70 61 40, तसेच 77 73 99 90। किल्ले शिवडीरच्या पायथ्याशी जुन्नर जवळील पदपथावर 3 महिन्यापूर्वी लावलेल्या मागड्या पथदिव्यांची अज्ञातांनी तोडफोड केली। ही घटना मंगळवारी रात्री 11:30 नंतर घडली। दुचाकीवरून आलेल्या दोघांनी हे कृत्य केल्याची फिर्याद शिवजन्मभूमी संवर्धन समितीचे अध्यक्ष रवींद्र काजळे यांनी जुन्नर पोलिसांकडे दिली आहे। जुन्नर आपटाळे रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते वरसुबाई मंदिर महामार्गावर 1 किलोमीटर अंतरावर 90 दिवे लावण्यात आले आहे। त्यातील एका दिव्याची किंमत 61,500 रुपये असून यासाठी 55 लाख रुपये खर्च आला आहे। वरसुबाई मंदिराच्या जवळील 4 दिवे दगड मारून फोडताना आवाज आल्याने या परिसरात राहणारे विजय मोगे घराबाहेर येऊन ओरडले असता दिवे फोडणारे पळून गेले, असे काजळे यांनी सांगितले। शिवनेरी विकास प्रकल्पातून विकासाची कामे सुरू असताना 3 महिन्यापूर्वी हे काम पूर्ण झाले होते। या दिव्यांच्या देखभाल दुरुस्ती आणि सुरक्षेची उपाययोजना जुन्नर नगरपालिकेने करायची असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे विद्युत विभाग सहाय्यक अभियंता अतुल जकाते यांनी दिली। न्यूज रिपोर्टर जितेंद्र पुराणिक, आज 24 तास, जुन्नर।